महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगांव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय। गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार, जय गजानन। आज बरेच दिवसांनी काय बरेच महिन्यांनी म्हणता येईल की शेगावच्या दर्शनाची एक पावन चरणी आम्हाला जायला भेटतंय। खूप ते म्हणतात ना, खूप काळच्या वाट नंतर, खूप वाट बघितल्यानंतर तशा टाईममध्ये, तर फार गरजेचे, काय म्हणतात त्याला, फार घाई चालू आहे। सकाळी लवकरची ट्रेन आहे त्यामुळे खूप घाईमुळे एवढा काही खास व्हिडिओ जमणार नाही। तिथे गेल्यावर आपण बोलू, कनेक्ट होऊ, त्यामुळे मग मी इथे एवढं सांगतो तुम्हाला आणि आपण भेटूया म्हणे शेगाव दर्शन। आजच्या ब्लॉगचं नाव आहे शेगाव दर्शन, म्हणजे आज एकदम छान प्रकारे, सुंदर प्रकारे आपण सगळं शेगावचं बघूया, अनुभवूया। तर छान प्रकारे आम्ही पोहोचलो आहे पटेरा स्टेशनवर आणि आता काही वेळात, म्हणजे वेळ आहे, घाई वाटली थोडीशी की उशीर होईल का, पण ते उशीरपेक्षा म्हटलं पहिले पोहोचलेलं बरं आहे। आणि काही वेळामध्ये ट्रेन आहे आणि जसं की 10-15 मिनिटांमध्ये पटनेरा जंक्शनवरून पटनेरा टू शेगाव, तर आपण निघू आणि तुम्हाला स्टेशन दाखवत आहे पटनेराचं वगैरे। आणि इथून छान ज्या जंक्शन आहे हे पटनेरा, इथून ज्या पण आहे ते अमरावती जंक्शनच आता डिरेक्टली पटनेरावरून, काहीच गाड्या आहे ज्या फक्त अमरावती जंक्शनवरून जातात। बडनेरा जंक्शनवर पोहोचलो आहे छान प्रकारे आणि हे आहे बडनेरा जंक्शन आणि प्लॅटफॉर्म नंबर 2 वरून गाडी आहे आपली। ॲक्च्युली झालं असं की व्हिडिओच्या नादामध्ये प्रॉब्लेम असा झाला की आम्हाला वाटलं की ट्रेन यायला उशीर आहे, पण ट्रेन ॲक्च्युली हीच होती, त्यामुळे झाला प्रॉब्लेम। बट ठीक आहे, देवाच्या कृपेने आम्हाला व्यवस्थित मिळालं ट्रेन आणि वेळेवर एक काकाला विचारलं आम्ही की बाबा काका ही ट्रेन आली आहे का, कारण सध्या कन्फ्यूज आहे ना, कन्फ्यूज होऊन जातं, त्यामुळे वेळेमध्ये पोहोचलो। पण आम्ही गेलो सगळ्यात पहिले, आमचं ॲक्च्युली रिझर्वेशन होतं मागच्या डब्याला, पण ते वेळेवर कळलंच नाही, नंतर कळलं। मग आता पोहोचलो, आता जरा सुकून वाटतं आहे, मग म्हटलं चला ट्रेन दाखवते, स्टेशन वगैरे आहे, आता छानपैकी बसते मी उगाच वेळेने, ट्रेन निघून गेली तर प्रॉब्लेम होईल, राहून जाईल। तर आता ट्रेनमधला सीन तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल, दाखवायची गरज नाही आहे। आणि छान, मग आता शेगावला जाऊन तुम्हाला मी कनेक्ट होते, त्याबद्दल दाखवते की काय आहे ट्रेनमध्ये, कुठली सीट आहे, रिझर्वेशन प्रकारे, जसं की भरपूर लोकं जर ट्रेननी प्रवास केला असेल आता या लॉकडाऊनच्या नंतर। हे आहे आमचं बडनेरा स्टेशन आणि अशा प्रकारे आम्ही सक्सेसफुली ट्रेनमध्ये पोहोचलो आहे। केल्याशिवाय आपण नाही म्हणजे जाऊ शकत प्रवासाला, कारण की अलाउच नाही आहे, स्टेशनवर सुद्धा आपल्याला मागतात की तुमचं रिझर्वेशन झालं आहे का बघू द्या म्हणून, आणि त्याच्यानंतर आपल्याला एंट्री मिळते। तर अशा प्रकारे मग आता रिझर्वेशनचा डब्बा आहे हा अशा प्रकारे, आणि छानपैकी मस्त रिझर्वेशन भेटलं आहे। आता छान वातावरण पण खूप छान आहे, थंडगार, व्यवस्थित छान, आणि आता बस वाट आहे की शेगावला कधी पोहोचतो आणि कधी माऊलींचं दर्शन होतं। अकोला जंक्शन क्रॉस करतो आहे, अकोला माझं मामकूळ आहे, मामकूळ म्हणजेच तुम्हाला माहिती असेल मामाचं गाव, तर असं वाटतं इथे उतरावं पण काय करावं, पास काढली आहे शेगावची त्यामुळे जावं लागेल त्या साईडला। आणि खूप छान आठवणी आहेत इथे लहानपणीच्या, त्या पण तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल मी। अशा प्रकारे अकोला जंक्शन आपण क्रॉस केलं आहे आणि काही वेळात, म्हणजे अर्ध्या पाऊण तासामध्ये आहे, गेस सुपरफास्ट एक्सप्रेस असल्यामुळे पाऊण तास लागेल, तर आपण पोहोचू चांगल्या प्रकारे शेगाव आणि शेगावमध्ये पोहोचले की मग तुम्हाला परत मी कनेक्ट होते। तर फायनली खूप वाट बघितल्यानंतर शेगावला आपण पोहोचलो आहे, गजानन महाराजांच्या गावाला। खूप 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 प्रसन्न वाटतं आहे आणि खूप छान, खूप दिवसापासून नाही तर महिन्यापासून माझी इच्छा होती की जाव जाव जाव, पण आज तो वेळ आली आहे, खूप छान क्षण आहे, मस्तपैकी प्रवास खूप। आता आपण इथून निघू, ऑटो रिक्षा किंवा काय किंवा बस जे असेल किंवा पायदळ पण चालेल, कारण काय जास्त लांब नाही आहे मंदिर, तिथे जाऊया मस्तपैकी आणि छानपैकी फ्रेशअप वगैरे होऊन चहा वगैरे घेऊ। आज उपवास आहे, गुरुवार असतो, मला जाऊ मस्तपैकी चहा वगैरे घेऊ आणि मस्तपैकी फ्रेश होऊन, आणि त्याच्यानंतर मग 1 ते 2 वाजताची आमची पास आहे, तर मग दर्शनाला जाऊ
तर मग खूप छान प्रकारे जाऊ आणि मग फायनली काही क्षणांमध्येच काहीच क्षणांमध्ये माऊलीच्या मंदिराजवळ पोहोचणार आहे मी. आनंद इतका गगनात मावेनाचा आहे की मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकणार, त्यामुळे माझी एक्साइटमेंट तुम्हाला माझ्या बोलण्यावरून दिसेलच. तुम्ही पाहू शकता जसं की पुढे भक्त निवास आहे आणि या साईडला आहे मंदिर. फायनली जय गजानन श्री गजानन. हा भक्त निवास आणि हॉटेल्स आहेत जिथे तुम्ही राहू शकता. हा आहे भक्त निवास. या साईडला खूप छान सोय आहे सगळीकडे शेगावमध्ये राहायची. आणि अशा प्रकारे जसं की तुम्ही पाहू शकता इथे मिठाई वगैरे आहे या साईडला आणि प्रसाद कंदी पेढा जो की फेमस आहे. आणि ये गजानन महाराज की जय. आणि हे आपलं माऊलींचं खूप सुंदरसं सुभेदार मंदिर. चला सुंदर सुंदर गजानन महाराजांच्या आणि फ्रेम्स इथे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर शे कितीला आहे दादा ही. जय शिवराय. आणि ती गजानन महाराजांची ही सातशे नाही का, काही कमी नाही का. पैकी गरम गरम चहा पिऊया आपण आता. हे विसावाला तुम्ही बघू शकता, इथे अशा सूचना आहेत तुम्ही या वाचू शकता. आणि हे आहे विसावा, इथे आम्ही आज थांबणार आहोत म्हणजेच की मुक्काम करणार आहोत. तर आपण निघूया पुढच्या गोष्टींकडे, जसं की त्यांना पास दाखवावं लागेल प्लस मग ते आपलं सगळं लिंक करतील. हा तुम्ही बघू शकता. थांबायचा मूड यासाठी झाला की महाराजांच्या स्थानाला परत भेट देता येईल नाही का, मंदिरामध्ये शांत राहता येईल, रमता येईल, शांतपणे अध्याय करता येईल खूप छान प्रकारे. तर चला मग आता आपण निघू इथून आणि फॉर्मॅलिटीज पूर्ण करू, आधार कार्ड पास नंबर वगैरे रूम बुक करू आणि मग पुढे तुम्हाला रूमचा पण दाखवते कशा पद्धतीने सोय आहे ते. चेअर्स अवेलेबल आहे, बॅगच्या ट्रॉलीज अवेलेबल आहे. इथे लिहिलंय रूम नोंदणी कार्यालय, म्हणजे कुठल्या प्रकारे काय आहे, एरो वगैरे. खूप सुंदर आहे यार, किती छान आहे ना मम्मी हे सगळं. हो ना, म्हणजे इतकं प्रसन्न वाटत आहे असं. तेच ना, रमणीय वातावरण असते आता सायंकाळी अजून खूपच छान असते. आणि माऊलींचं क्षेत्र म्हणजे तर मग विषयच भारी असतो. तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आहे ते, खूप सुंदर अप्रतिम म्हणता येईल. इथे एकदम प्रॉपरली सगळं लिहून असतं, रूम नोंदणी कार्यालय, म्हणजे कोणाला असं त्रासची काही गरज नाही आहे. जसं की ते लिहिलंय एरो दिला आहे म्हणजे आपण या साईडला जाऊन रूम बुक करू शकतो. अशाच प्रकारे ATM कुठल्या साईडला आहे काय आणि प्रसादन गृह म्हणजे की वॉशरूम कुठल्या साईडला आहे काय, एकदम असं छान प्रकारे यांनी करून ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता किती मोठा आणि किती सुसज्ज आहे सगळं काही आहे मंदिराचं. मंदिर म्हणजे या विसाव्याचे. आणि इतकं छान गार्डन आहे बघू शकता तुम्ही, सुंदरस छान शांत पीस, एकदम पीसफुल आहे सगळं काही. नाश्ता किती ते किती आणि जेवण किती ते किती, म्हणजे प्रसाद वगैरे. आणि फायनली वी आर देयर. चला मग रूम बुक करूया. सुंदर सोय केलेली आहे. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यावर आपल्याला चावी भेटली आहे रूमची. भक्त निवास 4B 11 9. चला तर मग, सुंदर सुंदरसे थॉट इथे लागलेले आहेत. आप
चलो तो या साइडला जाऊया। आपण आहे इथे बघू शकता एकदम पद्धतशीर यांनी नंबरिंग वगैरे दिली आहे कुठल्या साइडला कुठल्या रूम आहे ते अशा प्रकारे। आणि या साइडला गार्डन वगैरे आहे गजानन सगळ्यांना। खूप छान प्रकारे दर्शन झालं आणि जसं की तुम्हाला मी दाखवलं आम्ही आलो आणि गेलो तिथे मंदिराजवळ वगैरे चहा वगैरे पिला। मग विचार केला की बाबा एक काम करू कारण आमची पास 1 ते 2 टायमिंगला होती त्यामुळे मला अध्याय वाचायचं होतं। जसं की तुम्हाला सांगितलं मी विजय ग्रंथाचा तो वेळ काही मॅच होत नव्हता त्यामुळे मग आम्ही तिकडनं विसाव्याला आलो। विसाव्याला आल्यावर आम्ही रूम बुक केली आणि रूममध्ये सामान वगैरे सगळं ठेवलं आणि परत इथल्या बसमध्ये संस्थेच्या बसमध्ये आम्ही गेलो शेगाव म्हणजे मंदिरामध्ये। मंदिरामध्ये गेल्यावर दर्शनाच्या लाईनमध्ये लागलो। बापरे इतकं सुंदर सुंदर म्हणजे खूप छान खूप सुंदर त्यांनी अरेंजमेंट केली आहे। प्रत्येक ठिकाणी सॅनिटायझर दिला आहे आणि खूप छान प्रकारे म्हणजे असं कोणाला त्रास नाही होणार कोणामुळे। सोशल डिस्टन्सिंग खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मॅनेज केलं आहे प्लस फॉर्मॅलिटी सगळ्या प्रॉपर पूर्ण केल्या आहेत जसं की आधार कार्ड असतं बाकी आपले ते पास नंबर वगैरे खूप छान प्रकारे। आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती जर तुम्हाला पास काढायची असेल तर मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकते। आणि सेकंड थिंग पास काढल्यावर तुम्ही जर दर्शन केलं जसं की मी आज दर्शन केलं 17 तारखेला तर आता मला 30 दिवस दर्शन नाही करता येणार कारण तो एक रूल काढला आहे त्यांनी। आणि आतमध्ये सोय अति उत्तम होती महाराजांचं दर्शन खूप खूप सुंदर झालं आणि खूप छान झालं खूप म्हणजे आनंद अश्रू आले असं पण म्हणता येईल। तिकडनं स्ट्रेट निघालो आणि तिकडनं निघाल्यावर मग महाराजांच्या गादीचं दर्शन केलं मग तिकडनं डिरेक्टली महाप्रसादाची लाईन आणि महाप्रसादामध्ये जेवायला पण खूप छान पदार्थ होते महाराजांचं आवडतं पिठलं होतं त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे महाप्रसाद पोटभर भक्तांना बिलकुल उपाशी न ठेवता असं म्हणजे त्यांचं प्रत्येक नियम असतात। आणि जेवण झाल्यावर मग हात धुवायला पूर्ण सोय प्रॉपर त्याच्यानंतर हात धुवायचं जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं पायाने टच केल्यावर पाणी येतं तशा प्रकारे। मग तिकडनं निघालं देणगी विभाग येतो ज्याला देणगी वगैरे करायची असेल पावती वगैरे फाडायची असेल अशा प्रकारे। मग तिकडनं निघाल्यावर डायरेक्ट आपण बाहेर निघतो चप्पलच्या साईडला चप्पल कलेक्ट करायची आणि बाहेर निघालो। आणि बाहेर निघून मग थोडी वाट पाहिली बसची परत यायसाठी। आता आलो आम्ही विसावाला संस्थेच्या बस थ्रू आणि आता मी अध्यायाला बसते आहे गजानन महाराजांचं विजय ग्रंथ ज्या अध्यायामध्ये 1 ते 21 अध्याय आहे आणि त्या अध्यायामध्ये महाराजांची पूर्ण कथा सांगितली आहे महाराज कसे आलेत म्हणजे बंकटलाल वगैरे सगळं असं प्रॉपर त्यांनी सांगितलं आहे 20 अध्यायापर्यंत आणि 19 अध्यायापर्यंत आणि 20व्या अध्यायाला महाराजांचे सगळे चमत्कार सांगितलेले आहे समाधी वगैरे त्याचं। आणि 21व्या अध्यायाला पूर्ण पहिल्या ते 20 अध्यायांचे सार आहेत 2 लाईनमध्ये। आणि जसं की विजय ग्रंथ केल्यावर 21 मोदकांचा महाराजांना मान आहे 21 मोदक आणि पिठलं भाकरी मिरची अशा प्रकारचं आणि कांदा हे महाराजांचं आवडतं आहे तुम्हाला माहिती असेल। आणि खूप छान प्रकारे सगळं व्यवस्थित झालं आहे। आता मी बसते आहे पहिला आणि 21वा अध्याय करायला। आणि हा आहे गजानन विजय ग्रंथ जसं की मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये 21 अध्याय आहे हे एकदा तरी आयुष्यामध्ये नक्कीच तुम्ही वाचलं पाहिजे खूप सुंदर आहे खूप छान आहे। आणि ते म्हणतात ना आपले कर्म वगैरे ते आपण एवढे काही चांगले खास कर्म करत नाही त्यामुळे तुम्ही हे नक्कीच एकदा वाचायला पाहिजे। आणि चांगली मी सुद्धा वाचते माझ्या 3 वेळा वाचून झाला आहे विजय ग्रंथ
पहिला अनेक पसावा तर मी नेहमी वाचतो वाचत राहते. ते म्हणतात ना, जैसे जैसे कर्म त्याचे फळ देतो रे ईश्वर. त्यामुळे सांगते वाचा, खूप चांगले कर्म करा आणि खूप चांगले फळ घ्या. मला खरंच खूप अनुभव आहे सांगताना, गंमत वाटेल तुम्हाला, पण हा विजयग्रंथ वाचल्यामुळे माझ्या आयुष्यात भरपूर साऱ्या अशा गोष्टी घडल्या आहेत ज्या मी कधी विचारसुद्धा नव्हत्या केल्या. त्यामुळे चला तर सुरुवात करूया. जय गजानन श्री गजानन. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला. बाय, टेक केअर.